काय पाहिजे? वही आणि पेन्सिल पाहिजे होते. उद्यापासून शाळा सुरू होते ना, पैसे नंतर दिले तर चालतील. थँक्यू. कसं होणार या पोरीचं काय माहिती. काय ग, उद्यापासून शाळा सुरू होते ना? हो, हे काय सगळं घेऊन आली? चल दीदी, मी निघते, मला उशीर होतोय. कसं होईल हिचं पुढे? काय ग, वया पुस्तक घेतल्या का? हो दादा, उद्यापासून शाळा सुरू होणार आहे. अरे निधी, उद्यापासून शाळा चालू होते ना? हो दादा. नको जात जाऊ शाळेच्या इथे, अजून तुझं वय नाही आहे. मग मी काय तुला अजून लहान दिसते? बाबा, तुम्ही काय काळजी करू नका. दीपू मामा डॉक्टरला भेटलेला. बाबा, तुम्हाला नवीन पाय बसवायचं होतं ना? मामा बोललाय डॉक्टरशी. चल लवकर शाळेत, किती उशीर झाला. एक तर सकाळी लवकर उठत नाही, काय नाही. पेन्सिल कुठे टाकली माहिती नाही. काय ग, कशी दिली ही पेन्सिल? हे सगळं 2 रुपये आणि वही? ही 10 रुपये. एक वही आणि पेन्सिल दे. हे घे पैसे.